रसासाठी नारळ किसून घेऊया. याच्यात मी थोडासा मीठ टाकून घेते या पाण्यात. 2 चमचे तूप टाकून घेते. आणि तूप कशासाठी टाकलंय मी तर हे नाचण्याचे शिरवाळे आहेत. आणि त्या नाचण्यांका जरा म्हणजे नाचण्याच्या पिठाक जरा असो नुसत्या नाचण्याच्या पिठाक जरा उग्र वास इल्यासारखं जाता म्हणा. ह्या तुपाचो वास चांगलो येता त्यामुळे. आणि ह्या मीठ पण त्या पिठाक व्यवस्थित लागता त्यासाठी आम्ही सगळं टाकलंय. म्हणजे दोन्ही वस्तू. आम्ही 4 वाटी नुसत्या नाचण्याचा पीठ घेतलंय. तर ह्या पीठ मी आता ह्या परातीत ओतून उकळत्या पाण्यात भागवून घेतोय. त्याच्यात मी किंचित असा मीठ टाकलंय कारण मी पाण्यात मीठ टाकलंय. त्या उकळलेला पाणी आणि अशी लाटणी घ्यायची आणि हा पीठ असा भागवायचा. पीठ असा बरा त्याची उकड येऊ गई भागा गया पीठ. मग त्याच्या शिरवाळी सडसडीत होतो. आणि हे शिरवाळे तब्येतीसाठी मस्त असतात नाचण्याचे. पूर्वीचे लोक सांगत का काम करून थकल्यावर पाठीत दुखाक लागल्यावर नाचण्याचे शिरवाळे करूया. पूर्वीचे लोक अर्धी डॉक्टर असायची कारण त्यांना बरोबर कळायचा काय खाऊचं. आता अंगदुखी झाली, कंबर दुखी झाली, सांधे दुखी झाली तर काय खावया ह्या त्यांना बरोबर कळायचा. मग ती असे शिरवाळे करीत. आणि जाणत्या पुरुषांका काय सांगत तर ह्या मुठला एक खावा. तुमच्या पाठीत दुखता ना, तुमचं पाठीचं कोण दुखता मा कंबर दुखता काम करून करून. मुठला म्हणजे काय ह्या पीठ उकडतो आणि त्याची आम्ही मुठली जी करतो ना आणि पाण्यात सोडतो त्याका मुठला म्हणतात. ह्या असा गरम गरम पीठ घेऊ गया. ह्याचे असे मुठली बांधा गया का आम्ही कोकणात मुठली म्हणतो. असे बांधायचे आणि पाण्यात सोडायचे. काही जण तांदळाच्या पिठाचे शिरवाळे करतात. पण ते तांदळाच्या पिठाचे शिरवाळे कसे असतात तर पौष्टिक नसतात. आम्ही तांदूळ म्हणान भात खातो, नाचणे म्हणान भाकरी पण खातो. पण नाचणे म्हटले ना तर ते शरीरासाठी आपल्या खूप उपयोगी असत. आजारी माणसांका, अशक्त माणसांका त्याच्यासून भरपूर आमका कॅल्शियम मिळता. आणि दुसरी गोष्ट कशी तर आजकाल आजारपणा खूप वाढली होत. डायबिटीसचे पेशंट भरपूर असत. तर कोणी घरात म्हणता कामा नये एखादो माणूस तरी असताच डायबिटीसचो पेशंट, तिचे शुगर वगैरे वाढलेले. तर त्यांनी म्हणता कामा नये तुम्हीच खावा तांदळाचे केलात मा. तर हे त्यांच्यासाठी पण जे डायबिटीसचे माणूस असतात ना त्यांच्यासाठी पण हे उपयोगी. आणि हे इतके नाचण्याच्या पिठाचे शिरवाळे बरे असतात ना. बहुगुणी पाठीत दुखणे, कंबर दुखणे तर त्यासाठी हे उपयोगी. मनाने नाचण्याचे शिरवाळे आणि ओल्या नारळाचा रस करायचो आणि वर्षातून एकदा तरी हे शिरवाळे खाऊचे. पूर्वीचे माणसा हे नाचण्याचे शिरवाळे जास्त करीत कारण त्यांना अजून कसलो खाऊचो आधारच नव्हतो. आता खाऊ आमका खूप मिळता कितीतरी तेलकट बिलकट त्याच्यात डालडी घातलेली, कसली घाणेरडी तेला घातलेली बेकरीच्या खाण्यात. तर आम्ही भरपूर खातो. ह्या आता असला मागे पडला कारण लोक करूक कंटाळतात. तांदळाचे करतात ते पण बरे असतात, ते पांढरे शुभ्र दिसतात.
आणि नाचण्याचे जरा काळे दिसतात. पण तो शेवगो असा शिरवळे गाळूचो शेवगो आम्ही एका शेवगो म्हणतो कोकणात. एका ना आम्ही तूप लावून घेतोय. एका तूप किंवा तेल असा लावचा असता. काही जण तेल लावतं आणि मी जरा तूप लावतोय. तुपाचा वास बरो असता आणि गाळतात ते झाडी असता बारीक बारीक शिद्राची. तूप असा लावला तर ते बरे असे गाळले जातात. मी ह्या रसाच्या खोबऱ्यात 1 चमचा हळद टाकते. त्याच्यानंतर जिरा घालायचा. रसात कधी ना कधी जिरा घालायचा. मी 1 चमचा जिरा टाकतोय आणि ते 7-8 वेलचीचे दाणे टाकतोय.
ह्या मी सगळं आता पाट्यावर वाटून घेतलं आणि हे चोरस गाळून घेतलं. नमस्कार मंडळी, मी केलंय आज नाचण्याचे शिरवाळे आणि त्याच्याबरोबर वल्या नारळाचा रस केलाय. तर खाऊ घ्या आणि हो माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.